चला, लास्ट व्हिडिओमध्ये आपण 20 नंबरचा न्यूमेरिकल सॉल्व केला, जो मोस्ट IMP होता. या व्हिडिओमध्ये सुद्धा जो काही डिस्कस करणार आहे तो तुमचा 21 नंबरचा आहे आणि तो आहे तुमच्यासाठी IMP. ठीक आहे, व्यवस्थित क्वेश्चन समजून घ्या. सिंपल क्वेश्चन आहे. हे फ्लायव्हील यूज टू प्रिपेअर द earthenware pots is a set into the rotation at a 600 RPM. काय दिलंय? फ्रिक्वेन्सी दिले N1, N दिले किती दिले तुम्हाला? 100 RPM. आता पहिली गोष्ट RPM आपल्याला कसं चालतं? RPS. मग याला काय करायला मला 100 ला 60 ने डिवाइड केला तर मला काय भेटेल? RPS. ठीक आहे. इट इज इन द फॉर्म ऑफ डिस्क ऑफ ए मास. डिस्क आहे, डिस्क रोटेट करत आहे. मग त्याचं मास किती दिलंय तुम्हाला? डिस्कचं मास किती दिलं तुम्हाला? 10 किलोग्राम. ठीक आहे. अँड रेडियस इज 0.4 मीटर. याचा जो रेडियस आहे तो किती आहे तुमचा? 0.4 मीटर आहे. अँड लंप ऑफ ए क्ले टू बी टेकन इक्विव्हॅलेंट टू द पार्टिकल. काय केलं बघा, हा तुमचा डिस्क आहे. हा डिस्क म्हटल्यावर याच्यातून काय होणार? हे ॲक्सिस पास होणार आहे आणि हे मोमेंट ऑफ इनर्शिया. डिस्क म्हटलं मोमेंट ऑफ इनर्शिया किती येणार आहे? mr²/2. बरोबर की नाही? mr²/2 असणार आहे. आणि काय सांगितलं तुमचा? 1.6 किलोग्राम फॉल्स ऑन इट. म्हणजे लंप म्हणजे चिखलीचा गोळा काय पडला असं या ठिकाणी पडला. त्याचं मास किती दिलं तुम्हाला? स्मॉल m म्हटलं ते किती दिले तुम्हाला? 1.6 किलोग्राम. किती मास किती त्याला दिलं तुम्हाला? 1.6 किलोग्राम. म्हणजे चिखलाचा गोळा पडलाय. ठीक आहे. या चिखलाचा गोळा पडलाय, स्मॉल m कन्सिडर केलाय. फॉल्स ऑन इट अँड अदर्स टू इट. म्हणजे आणि जाऊन काय केलं? चिटकलं त्याला. टू इट ॲट अ सर्टन डिस्टन्स ऑफ x. हां, ॲट अ सर्टन डिस्टन्स ऑफ x फ्रॉम द सेंटर. या सेंटर पासून x इतक्या डिस्टन्सला पडलंय असं म्हटलंय. आणि काय सांगितलं? x फ्रॉम द सेंटर. कॅल्क्युलेट द x. काय फाइंड आउट करायचंय? ते x डिस्टन्स किती आहे. आणि सांगितलं असं इफ द व्हील इज नाव रोटेट्स ॲट अ 60 RPM. म्हणजे काय सांगितलं? जर चिखलाचा गोळा नव्हता तेव्हा किती RPM झाले? 100 RPM. म्हणून मी त्याला N1 म्हटलं. नंतर चिखलाचा गोळा पडला त्याच्यामुळं रोटेशनचं स्पीड काय झालं? कमी झालं. ते किती झालं तुमचं? N2. आणि ते किती दिलं तुम्हाला? 80 RPM. मग 80 RPMचं मला काय करायचं आहे? RPS करायचं. म्हणून काय केलं मी? 60 ने डिवाइड केला. म्हणजे काय भेटलं मला? 80/60. ठीक आहे. हे काय भेटलं मला? N2. आता मला काय भेटलं? N2. आणि आपल्याला काय फाइंड करायला लावलं? X. एकदम सिंपल क्वेश्चन. आता मला सांगा, हा X आहे, चिखलाचा गोळा पडला, मग इथून पास करणार तुम्ही ॲक्सिस. हे दोन कसे झाले? पॅरलल ॲक्सिस थेरम यूज करायला लागला. इथं काय झालं तुमचं? पॅरलल ॲक्सिस थेरम. आता मला माहित नाही, हे डिस्टन्स माहित नाहीये. मग या डिस्टन्स त्यांनी सांगितलं X आहे. म्हणजे H ची व्हॅल्यू काय झाली तुमची? H इज इक्वल काय म्हणणार तुम्ही आता? X. H इज इक्वल काय म्हणणार तुम्ही? X. आणि कोणता यूज करणार तुम्ही? पॅरलल ॲक्सिस थेरम यूज करणार आहे. इथपर्यंत क्लिअर आहे. आता बघा, मी इथून ω1 काढून घेतो. इथून काय काढतो? ω1. ω1 म्हणजे काय? 2πN1. ठीक आहे. ω(n1) म्हणजे काय? ω1 म्हणजे काय? 2πN. आणि N1 ची व्हॅल्यू दिली तुम्हाला 600/60. म्हणजे काय केलं तुम्ही? 2π बाय किती? 100/60. म्हणजे 0 0 गेट कॅन्सल. बेत्रिक 6. म्हणजे काय म्हणणार तुम्ही? 10π/3. ω1 ची व्हॅल्यू काय आली माझी? 10π/3 आली. तर मी ω2 काढू शकतो. बरोबर आहे का? 10π ओके बेत्रिक 6. ओके बरोबर आहे. ω2 काढायला लावलं तर तुम्ही काय म्हणशाल? 2πN2. 2πN2 ची व्हॅल्यू किती आहे? 8/60. 80/60. 80/60. 0 0 गेट कॅन्सल. बेत्रिक 6. म्हणजे काय म्हणणार तुम्ही? 8π/3. हे काय भेटलं मला? ω2. ω1 मिळाला आणि दुसरं काय मिळालं मला? ω2. ठीक आहे. आता आपल्याला काय काढायचं? स्पीड काढायचंय. तुम्हाला आठवतंय का? लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. स्पीड कमी जास्त करण्यासाठी आपण काय करायचो? स्पीड कमी करायचं आपण काय करायचो? आत लांब करायचं, स्ट्रेच करायचं आणि फोल्ड करायचो. त्याच्याने स्पीड वाढायचं. म्हणजे आपण काय यूज करत होतो? लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम बाय लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. दिसतंय का इथं? लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटम. एकदम बरोबर आहे. मग बघा काय असतो? अँग्युलर मोमेंटम इज इक्वल काय असतं? L1 इज इक्वल टू L2. L1 म्हणजे काय? I1 ω1 इज इक्वल काय? I2 ω2. ठीक आहे. आता ω1 मिळालं तुम्हाला, ω2 मिळालं. आता राहिला I1 आणि I2. काय घेतलेले? डिस्क घेतलेले. मग डिस्कचं काय? मोमेंट ऑफ इनर्शिया सेंटर मधून जाताना किती होणार आहे? mr²/2. मग I1 काय असणार तुमचा? I1 काय असणार आहे? mr²/2. का बरं mr²/2? कारण सेंटर मधून डिस्क साठी किती असतो? mr²/2. ओके. इंटू काय? ω1 इज इक्वल टू I2. I2 म्हणजे काय? चिखलाचा गोळा पडल्यानंतर रोटेशन मध्ये जो काय मोमेंट ऑफ इनर्शिया आला त्याला काढायचं आहे. मग तो कसा काढणार आपण? बाय युजिंग पॅरलल ॲक्सिस थेरम. म्हणून I2 इज इक्वल टू काय? हा
सेंटरमधून कोणतं गेलं mr²/2 म्हणून मी ॲज इट इज लिहिलं mr²/2 प्लस काय mh². पण m कोणतं घेणार स्मॉल m कोणतं घ्यावं मला स्मॉल m घ्यावं लागेल mr²/2 स्मॉल m. आणि इथं काय असणार आहे डिस्टन्स काय आहे एक्सचं डिस्टन्स काय एचचं डिस्टन्स काय h म्हणजे काय x². ठीक आहे म्हणजे काय तुम्ही म्हणाल IC इज इक्वल टू काय IO इज इक्वल टू काय IC प्लस mh². देअरफॉर h इज इक्वल टू काय आपल्याला दिलं आहे x. बस आता आणि इंटू काय ω2. बस सगळ्या व्हॅल्यू फुट करायच्या आणि आन्सर काढायचं. आपल्याला काय करायचं आहे व्हॅल्यू फुट करायचं. चला व्हॅल्यू फुट करू. m ची व्हॅल्यू किती दिले कॅपिटल m ची व्हॅल्यू किती दिले 10 दिले. किती दिले तुम्हाला 10 दिले. ठीक आहे r स्क्वेअर r ची व्हॅल्यू काय दिली 0.4 म्हणजे काय 4 × 10⁻⁻1 4 × 10⁻⁻1 चा काय करायचं मला स्क्वेअर करायचा आहे डिवाइड बाय काय करायचं आहे 2 करायचं आहे बरोबर ना. mr²/2 ω1 ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला 10 π/3 इज इक्वल टू. चला दुसरं काय ॲज इट इज आहे mr²/2 म्हणजे हेच लिहिलं मी 10 × 4 × 10⁻1 चा काय करायचा ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड बाय काय 2 म्हणजे mr²/2 झाला. स्मॉल m ची व्हॅल्यू किती दिली चिखलाच्या वळाची किती 1.6 इंटू किती स्मॉल x² बरोबर की नाही तेच आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. स्मॉल x² इंटू ω2 ω2 ची व्हॅल्यू किती दिली ω2 ची व्हॅल्यू किती दिली 10 π/ω2 ची व्हॅल्यू किती 8 π/3. चला काय काय कॅन्सल आउट होईल पटकन बघा. हा π/3 कॅन्सल होईल हा π/3 कॅन्सल होईल. अजून काय कॅन्सल होऊ शकतं 2 × 2 = 10 बरोबर की नाही 2 × 2 = 10. ठीक आहे चलो 5 इंटू किती होणार 4 चौक 16 इंटू किती होणार 10⁻⁻1 बरोबर की नाही इंटू किती 10⁻1 इथला 10 राहिला बरोबर की नाही. इथं किती 5 चौक 5 मल्टिप्लाय बाय 4 चौक किती होणार आहे 16 इंटू किती 10⁻2 ओके. इथं बघा -1 चा स्क्वेअर केला किती झाला -2 आहे हां. आणि 10 म्हणजे काय 10⁻1 आहे किती 4 चौक 16 म्हणजे 10⁻2 प्लस किती 1.6 इंटू किती x² बरोबर की नाही आणि मल्टिप्लाय 1 मध्ये काय 8 आहे मल्टिप्लाय बाय विथ काय 8 आहे. चला आता काय होणार आहे 8 × 8 8 × 8 आणि 8 × 2 = 16 उडला किती राहिलं 5 × 2 = 10 बरोबर की नाही 10 इंटू 10⁻2 इंटू किती 10⁻1 म्हणजे काय दोन्ही पण इक्वल झाले म्हणजे 16 × 5 = 16 16 8 16 16 16 5 80 बरोबर की नाही 80 इंटू किती 10⁻2 प्लस किती 1.6 इंटू किती x². ठीक आहे चला हे कॅन्सल होऊन जाईल डायरेक्ट +1 -1 गायब झाला फक्त 1 राहिला किती राहिला तुमचा 80 इंटू किती 10⁻2 इज इक्वल टू किती 1.6 इंटू किती x² आहे मग मी त्याला x² लिहिलं. ठीक आहे आता बघा यांच्या दोघांमध्ये काय प्लस आहे यांच्या दोघांमध्ये काय प्लस आहे मग आता 10⁻2 केलं म्हणजे काय झालं 1 इज इक्वल काय 0.8 प्लस 1.6 x² आला बरोबर की नाही. हा 0.8 इकडे शिफ्ट झाला म्हणजे काय 1 - 0.8 इज इक्वल टू काय 1.6 x². ठीक आहे म्हणजे 0.8 जर गायब केला तर काय येणार आहे माझा 0.2 इज इक्वल टू किती येणार आहे 1.6 x² म्हणजे काय होणार आहे 2 इज इक्वल टू काय 16 x² बरोबर की नाही. डेसिमल गायब केला आहे म्हणजे काय 2 × 2 = 8 16 बरोबर की नाही म्हणजे काय 1 इज इक्वल टू काय 8x². क्लिअर आहे. आता मला काय काढायचं आहे x² काढायचं आहे x² इज इक्वल काय भेटणार 1/8 देअरफॉर x इज इक्वल काय येणार 1/1/8. स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये 1/8 बघून घ्या. रेसिप्रोकलच्या टेबलमध्ये बघावं लागेल रेसिप्रोकलच्या टेबलमध्ये तुम्हाला 8 बघावं लागेल. जर रेसिप्रोकल जर काढता येत नसेल तर लॉगॅरिथम 0 to 0 बघून घ्या आणि इझी जाईल. मग कशामध्ये बघणार 80चा 0 मध्ये बघणार 8.0चा 0 मध्ये बघणार किती आहे तुमचा 0.125 आहे किती येतं √0.1250. चला याला काय करा या 0.1250 काय करा या पद्धतीने ॲडजस्ट करायचं का कारण की स्क्वेअर रूटमध्ये एकतर 12 आहे किंवा 1.5 इंटू किती 10⁻2 आहे. ठीक आहे -2 जर स्क्वेअर रूटच्या बाहेर आला तर काय होऊन जाईल -1 होऊन जाईल. आता कशामध्ये बघणार स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये 12 and 5 मध्ये बघणार. स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये काय बघणार 12 and 5 मध्ये बघणार 12चं 5 मध्ये बघणार 12चं जर मी 5 बघितलं आन्सर काय येतं 3.536 ओके 3.536 आलं. मग 10⁻⁻1 केलं म्हणजे काय आलं 0.3536 मीटर. इथं दिसतंय का
किती दिसतंय? नाही. ओके, याला कन्वर्जन करायचं बघा. याला मी काय केलं 35.36 सेंटीमीटर. 35.36 सेंटीमीटर आन्सर आले.